आणि आता आम्ही आपल्या शेतातून चालत येतोय आणि आपल्यासोबत आहे धर्मेश. मस्त आहे, मस्त मिळाली. सांगा ना. नमस्कार मंडळी, मी आणि आमच्यासोबत आहेत बाबा. बाबा हाय करा. हाय, आम्ही आता चाललो गणपती आणायला चाललेलो आहे आणि पुढे मयूर गेला आहे. आम्हाला थोडा उशीर झाला, आता निघतो आम्ही आणि पोचतोय. गणपती बसले. आणि हे आहे इकडनं गणपतीच्या मूर्ती आपण घेऊन जाणार आहोत. मोरया मोरया. इकडनं सगळ्या मूर्ती घेऊन जातात. यंदा पाऊस नाही पण बाबा. पाऊस नाही मग काय म्हणणं तुमचं याच्यावर? उलट पावसा नसल्यामुळं माणसाला आहे, पण कसं बारीक बारीक आहे आणि तो शेतीला चांगला उत्पन्न. दुसरी गोष्ट पोषक वातावरण चांगलं आहे यावर्षी शेतीसाठी. दुसरी गोष्ट काय की माणसाच्या शारीरिकदृष्ट्या पण चांगलं. अति पाऊस पडल्यामुळं माणसाला त्रास होतो ना, आणि तो त्रास अशा प्रकारे होत नाही असं आहे. म्हणजे एकंदरीत ते वातावरण खूप चांगलं आहे. वातावरण चांगलं म्हणजे अतिशय. आणि हे कोकण पट्ट्याचा भाग असल्यामुळं झाडं झुडपं काय पक्षी यांचं सगळ्यांचं होय. उतरताना थोडं सावकाश उतरायचं. मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया. अशा तऱ्हेने आम्ही सवय नसलं त्यामुळं ओके आहे ना बाबा. चला हो का सावकाश सावकाश. सागर डोक्यावर नाही जर बघा बाजूला पाण्याचा खळखळाट येतोय ऐकायला. नदी आहे. इकडे मस्त सर्व कशी उभी राहिले बघा. आणि आपण आता आलोय तिकडनं आपण त्याला मूर्ती घ्यायची, तिकडे आलेलो आपण. कारखाना आहे, इकडे कारखाना आहे मूर्तीचा. साधारण गणपती एका वेळेला एका गावामध्ये जातो. होय. 2 गावाचे गणपती एका ठिकाणी आहेत. 2000 गणपती इकडनं या कारखान्यातून जातात. या कारखान्यातून जातात. हा कोणाचा कारखाना आहे? याचं नाव काय? सुतार पांचाळ म्हणून आहे. अच्छा, सुतार पांचाळ यांचा कारखाना आहे हा. आणि इकडनं दरवर्षी 1,500 ते 2,000 गणपती जातात. दिगंबर नमस्कार. नमस्कार बाबा. सगळी बरे आनंदी आनंद. हळू धावू नको.
मस्त आहे मस्त मिळेल सांगा ना मोरया. आणि आम्ही मूर्ती घेऊन निघालोय. खाली बघ खाली बघ. इकडे बघा निसरंड इकडे. खाली बघ. आणि आता आम्ही आपल्या शेतातून चालत येतोय आणि आपल्यासोबत आहे धर्मेश. धर्मेशने मूर्ती घेतलेली आहे. आता पुढे ना हां आता असं एक एस्टॅब्लिश शॉट घेऊया. वाडीतले सर्व गणपती टेम्पोतून वाडीत जाणार आहेत. रात्री एवढं तुला आवाज येतो तो आरतीला चल आरतीचा एक नाही दोन नाही. घरात विकास पऊ प्रशांत काका एक माणूस नाही. विकास लेट आला. किती आवाज दिला म्हणजे एक पण मयूर हो अंदर जाओ चप्पल निकाल. आता आलोय आम्ही ग्रामदेवळात. आता ग्रामदेवळात आलोय. इकडे आता पाया पडणार आणि मी इकडनं पुढे निघणार आहे.